नेहा, हा बघ आपला केमिस्ट्रीचा कंदील. ए किती छान आहे. मी धरू? धर ना. हे स्फटिक आहेत का ग छोटे छोटे? हो, स्फटिक म्हणजे क्रिस्टल्स. तर आपण काय केलं की ॲलम किंवा तुरटी ही पाण्यात विरघळवत गेलो आणि अशा पॉइंट पर्यंत विरघळवली की त्याच्यापेक्षा अजून तुरटी विरघळत नव्हती. म्हणजे पाणी गरम केलं, त्याच्यात अजून थोडी तुरटी टाकली, अजून थोडी तुरटी टाकली, असं करून सॅच्युरेटेड सोल्युशन तयार. हां, सॅच्युरेटेड सोल्युशन तयार केलं त्याचं. आणि मग काय केलं की काचेच्या भांड्याभोवती तुरटीचे छोटे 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 कण चिकटवले आणि मग ते भांडं त्या पाण्यात बुडवून ठेवलं तुरटीच्या पाण्यात. आणि मग हळूहळू बघ त्याचं किती छान त्याच्याभोवती कसा छान लेअर ऑफ क्रिस्टल्स किंवा स्फटिकाचं एक असं आवरण तयार झालंय छान. पण बरेच दिवस लागले असतील ना ग बनायला. हां, म्हणजे मी 2 दिवसांनंतर काढला, पण तुम्ही जर का जास्त दिवस ठेवला तर अजून मोठे मोठे क्रिस्टल्स आपल्याला दिसू शकतील. आणि हे सगळे क्रिस्टल आहेत ना ते सेम दिसत आहेत मला, असं का? कारण क्रिस्टलायझेशन होताना म्हणजे त्याच्यामागचं सायन्स असं आहे की सगळे क्रिस्टल्स हे एकसारखे असतात. किंवा आपण जर का वेगवेगळ्या प्रकारचे सॉल्ट्स घेतले तर त्यांचे प्रत्येकाचा आकार हा वेगवेगळा असतो. म्हणजे तुरटीचे क्रिस्टल जे आकाराचे होतील त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळ्या आकाराचे तुमच्या साखरेचे क्रिस्टल्स होतील, किंवा त्याच्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या आकाराचे बोरॅक्सचे क्रिस्टल्स होतील. तर असं तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे क्रिस्टल्स बनवू शकता किंवा त्यांचे आकाशदिवे बनवू शकता. मस्त. आणि ह्या स्फटिकीकरणाचा काही उपयोग आहे का गं आपल्या? मग तुला एक गंमत सांगते, आपण ज्यावेळी हे बनवायला घेतलं ना, मला आधी वाटलं की आपण त्याच्यात रंगीत बनवूया, म्हणून मी त्याच्यात रंग पण टाकलेला. पण काय झालं, फक्त पांढरी तुरटीच क्रिस्टलाइज झाली. म्हणजे काय की जे काही इम्प्युरिटीज होत्या किंवा जे काही अशुद्ध पदार्थ होते ते क्रिस्टल बनत असताना सगळे बाजूला राहून गेले. म्हणजे रंग पण मागे, म्हणजे रंग पण मागेच राहिला. तर बरेचदा काय होतं की जिथे जिथे आपल्याला खूप शुद्ध काहीतरी हवं आहे, म्हणजे आपली औषधं खूप शुद्ध प्रकारात हवी असतात, तर त्याच्यासाठी आपण क्रिस्टलायझेशनचा वापर करतो किंवा स्फटिकीकरणाचा वापर केला जातो. मस्त झालाय ना कंदील? खूपच सुंदर आहे. आणि अर्धा काम तर केमिस्ट्रीनेच केलंय इथे. हो, तुम्ही पण असा एक कंदील छान बनवू शकता ज्याच्यात तुम्हाला खूप कमी काम असेल आणि केमिस्ट्रीला खूप जास्त काम असेल. पण दिवाळीच्या 3 दिवस आधी सुरुवात करा बरं का. चल तर मग दिवाळीवर बघूया आतमध्ये. चल.